मंडळी राम राम. 3-4 वर्षाच्या बाळापासून ते पार म्हाताऱ्यापर्यंत कुणाचा बी कोरडा खोकला एका मिनिटात बरा होणार म्हणजे होणार. होय, एका मिनिटात म्हणतोय आम्ही. ह्यो रामबाण घरगुती उपाय हाय, लाखो लोकांनी करून बघितलेला हाय. कोरडा खोकला बरा होणार म्हणजे होणार. आता उपाय करायचा तरी कसा? ह्याच्यासाठी आपल्या स्वयंपाकघरातले 3-4 पदार्थ लागतात. पदार्थ नंबर 1, गूळ चांगला खिसून घ्यायचा. एक अर्धा चमचा 1 चमचा गूळ घ्यायचा. पदार्थ नंबर 2, सुंठ. बऱ्याच जणांना सुंठ समजत नाही. आराव, सुंठ म्हणजे वाळलेलं आलं. सुंठ घ्यायची, खिसायची, त्याची पावडर काढायची. किती? पाव चमचा, अर्धा चमचा. प्रमाण कमी जास्त झालं तर काय बिघडत नाही. तिसरा पदार्थ तो म्हणजे कसली पावडर आहे? याला म्हणायचं ज्येष्ठ मध. ज्येष्ठ मध ही एक प्रकारचं लाकूड असतं. त्याची पावडर आहे माझ्याकडं. बाजारात जेव्हा पावडर मिळून जाईन, खोकला बरा करायचा असेल तर ज्येष्ठ मधासारखा दुसरा पदार्थ नाही. तेव्हा हे ज्येष्ठ मध घ्यायचा. किती घेणार? जितकी सुंठ घेतली होती तेवढाच ज्येष्ठ मध घ्यायचा. आणि आता सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ तो म्हणजे तिळाचं तेल. काय? तिळाचं तेल. तुम्ही म्हणता खोकला आणि वापरायचं तिळाचं तेल. राव, हे बघा, आयुर्वेद असं सांगतं की कोरडा खोकला ह्यो कशामुळे होतो? ह्यो कफामुळे होत नाही, ह्यो होतो वात वाढल्यामुळं. आणि जर वात कमी करायचा असेल तर वात कमी करणारा सगळ्यात भारी पदार्थ तो म्हणजे तिळाचं तेल. तवा विश्वास ठेवून उपाय करत जावा. तिळाचं तेल घ्यायचं, थोडंसं घ्यायचं, एक अर्ध्या चमच्यापेक्षा पण कमी. थोडं गरम करायचं मंद आचेवर आणि ह्याच्यामध्ये वतायचं. सगळं मिक्स करा, त्याच्यात वता आणि ह्याची आता मस्तपैकी चांगलं मिक्स करायचं बरं का. ही सगळ्याचे या चारीचे गुणधर्म एकत्र व्हाया पाहिजेत. चारीचे गुणधर्म एकत्र व्हाया पाहिजेत तरच ही कोरड्या खोकल्यावरचं औषध इफेक्टिव्ह बनतं. केलं सगळं मिक्स. कसं चमकत आहे का? आता ह्याच्या गोळ्या बनवायच्या. ही अख्खं खायचं नाही, ह्याच्या गोळ्या बनवायच्या. बारीक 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 गोळ्या करायच्या. हे बघा, अशा 1, 2, 3 बारक्या पोराला एकच द्या. 3-4 वर्षाचं बाळ आहे, एकच छोटी गोळी द्या. मोठ्या माणसाने वाढवीत न्या, 3-4 गोळ्या खावा. 10-11 वर्षाचं पोर असेल तर 2 गोळ्या द्या. तर अशा ह्या गोळ्या चघळून चघळून खायच्या. तोंडात टाकलं की गपक्याच गिळायचं नाही, चांगलं चघळायचं. त्याच्यात लाळ मिक्स होऊ द्यायची. आपल्या घशाजवळ, आपल्या श्वासनलिकेमध्ये ती जी आहे का नाही वर आलेली, तिथं ह्याचा इफेक्ट व्हायला पाहिजे. हळूहळू हळू चघळून चघळून खायचं आणि त्याच्यावरती प्यायचं कोमट पाणी. जरा बऱ्यापैकी गरम बरं का, लय कोमट ना करू, जरा गरम असू द्या. गरम गरम थोडंसं पाणी 1, 2, 3 घोट प्यायचं. बास. किती वेळा करणार? आज करा, उद्या करा, परवा दिवशी करा. आज केलं का नाही, सकाळ दुपार संध्याकाळ 2-3 टाइम करायचं. पहिल्याच मिनिटाला कोरडा खोकला बंद, खोकल्याची उबळ बंद. 1 नंबर उपाय आहे, करून बघायचा. आणि कॉमेंटमध्ये लिहायचं बरं का तुम्हाला काय फरक पडला का नाही. आणि अशाच प्रकारच्या घरगुती उपायासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. की भेटू एका नवीन उपायासह. तवर राम राम.